नमस्कार मित्रांनो, फ्री ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर आज आपण गरमागरम कुरकुरीत अशी कॉर्न भजी बनवणार आहोत, म्हणजेच मक्याची भजी। तर कशी बनवायची एकदम सोप्या पद्धतीने कुरकुरीत क्रिस्पी अशी मक्याची भजीची रेसिपी पाहणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीने। चला तर त्यासाठी लागणारे साहित्य व कृती आपण पाहून घेऊयात। अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, 2 चिमूट खायचा सोडा घेतलेला आहे, 1 मोठी मिरची बारीक बारीक कट करून घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा। 1 मोठी वाटी मी स्वीट कॉर्न घेतलेला आहे, मका शिजवून घेतलेली आहे ती पाण्यामध्ये। इथे 1 कांदा घेतलेला आहे छोटा बारीक कट करून, कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून बारीक कट करून, बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाचं पीठ बेसन पीठापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे इथे तुम्ही जर हे 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं असेल पोह्याचं, तर इथे तुम्ही 4 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं, कारण की त्याने कुरकुरीतपणा जास्त येतो म्हणून। चला तर इथे आता मी एक डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये हे कॉर्न टाकायचं। आता त्यामध्ये आपण हे सर्व टाकून देऊयात। त्यामध्ये टाकूयात कोथिंबीर, कांदा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये आपण टाकूयात बेसन पीठ, हे पण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। हे बघा हे पूर्ण कोरडं आहे, तर आपण यामध्ये मी एका कपामध्ये पाणी घेतलेलं आहे, तर थोडं थोडं करून ऍड करायचंय। जसे आपण कांदा भजीला पीठ हे करतो तसं कांदा भज्यासारखं हे मिक्स करून घ्यायचंय। जसं लागेल तसं पाणी कमी जास्त करू शकता तुम्ही। हे बघा आपण थोडंसं पाणी टाकून हे असं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे। हे बघा आता आपल्या भजीसाठी हे पीठ तयार आहे। आता इकडे आपण एक कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे। हे तेल गरम झालेलं आहे बघा। आता आपण ह्याची भजी कॉर्नची भजी काढून घेणार आहोत। तर असे छोटे छोटे गोळे करून आपण जसे कांदा भजी करतो तसे असे ह्याचे गोळे करून घ्यायचे। तुम्हाला हवे तसे आकारात तुम्ही करू शकता। गॅस फुल ठेवलेला आहे मी। हळूहळू सोडायचे आणि तुम्ही यामध्ये मिरचीचं आणि लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता। या प्रकारे आपण सर्व भजी सोडून घेऊया। हे बघा आता आपण सर्व भजी सोडल्यानंतर हे बघा थोडी लालसर झालेली आहे, तर अशी पलटी करून घ्यायची झाऱ्याच्या साहाय्याने। आता गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर काय होतं भजी पटकन लालसर होतात आणि आतून जरा कच्ची राहिल्यासारखं होतं। तर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद आचेवरची लालसर होतपर्यंत तळून घ्यायचं। हे बघा तुम्ही पाहू शकता आता हे आपले भजे थोडे लाल झालेले आहेत, आपले तळले गेले। जास्त पण लालसर नाही करायचे, नाहीतर ते जळले जातात आणि करपट लागतात। तर चला तर आता आपण हे काढून घेऊया। आता हे असं तेल यातलं निथळून द्यायचे झाऱ्याने, व्यवस्थित तेल निथळायचं। गॅस बारीक केलेला आहे। चला तर आता यातलं तेल निथळलेलं आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात। तुम्ही या डिशमध्ये टिश्यू पेपर वगैरे काही टाकू शकता, तर मी टाकलेलं नाही, मी असंच टाकत आहे, असेल तर टाकू शकता। चला तर त्याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व भजे काढून घेऊयात। तुम्ही पाहू शकता आपली कॉर्न भजी तळून तयार झालेली आहे। गरमागरम मस्त कुरकुरीत अशी कॉर्न भजी आपण बनवलेली आहे। हे बघा तुम्ही पाहू शकता कुरकुरीत झालेली आहे आणि ही तेलकट पण नाहीये जास्त। तर तुम्ही यासोबत टोमॅटो केचप पण खाऊ शकता, तर मस्त लागते चवीला। आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर घरी बनवून पहा। माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद।